प्रेज द लॉर्ड. गुड मॉर्निंग. हॅपी संडे. हॅपी संडे. आणि आशिषचा मूड खराब आहे कारण त्याची डॅडी इकडे नाही आहेत आणि आशिषचं एकच वाक्य असतं, हा कोरोना कधी जाणार आणि डॅडी कधी येणार, कोरोना कधी जाणार डॅडी कधी येणार. तर सर्वच जण मी तेच प्रार्थना करतोय की हे कोरोनाचं संकट लवकर जाऊ देत, कारण त्या कोरोनाच्या पेक्षा म्हणजे जो काही नात्यामध्ये दुरावा, जे आमचं प्रोफेशन आहे त्यानुसार तरी आम्ही लांबच असतो, म्हणजे रोजचे शेकडे नसतात. पण आता तर किती बॅड लक आहे ते बघा. तर लॉकडाऊन आहे, सगळ्यांना सुट्टी आहे, पण असं असताना देखील आम्ही एकत्र नाही आहोत. तर देवाकडे हीच लवकर प्रार्थना करते की लवकरात लवकर हे लॉकडाऊन हटवू देत, हे कोरोनाचं आधी संकट टळू देत. आशिषची हालत इतकी बेकार झालेली आहे ना, तो इतका रडत असतो आणि तुम्ही समजू शकता लहान मुलांची अवस्था काय होते. तर बघूया लवकरात लवकर हे सर्व संपू देत, हीच देवाकडे विनंती आहे. तर आज नाश्त्याला इडली बनवलेली, तर बघूया जमलं तर त्याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन आणि दिवसभरात काय रुटीन असते हे देखील शेअर करेन. आणि आज बनवत आहे चिकन ड्राय, म्हणजे चिकन ड्राय सुक्कं आणि रस्सा. तर या ठिकाणी आधी मी हे चिकन फोडणी टाकून घेतलेलं आहे आळणी. आणि हे कसं फोडणी टाकलेलं काय आहे, एक मी मटन रेसिपी दाखवलेली आहे आणि त्यामध्ये हे तुम्हाला डिटेलमध्ये कळेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. तर कोल्हापूर साईडला मटन चिकन करताना ते आळणी म्हणजे फोडणी कसं देतात हे तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी आळणी पाणी म्हणजे हे सूप काढलेलं आहे आशूसाठी. आणि आता बनवून घेते रस्सा आणि मग सुक्कं दाखवते. त्या शॉर्टकटमध्ये दाखवते कारण मटनचा जो रेसिपी केलेली त्यामध्ये डिटेल दाखवलेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल. तर मटन असू देत किंवा चिकन असू देत, रेसिपी सेमच आहे सुक्का रस्सा बनवण्याची. कांदा टमाटर भाजला की त्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, कोल्हापूरचं जेवण म्हणजे झणझणीतच असतं. त्यासाठी मसाला पण जास्त म्हणजे चटणी, कलर बघू शकता लाल लाल भरून. छान तेल सुटलेलं आहे, रंग बदललेला आहे आणि मसाला छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी ओतत आहे तर रस्सा करताना आमच्याकडे त्यामध्ये चिकनच्या फोडी नाही घालत. तर जे काही आळणी पाणी म्हणजे सूप आहे त्याचा रस्सा बनवला जातो, मस्त झणझणीत. आणि आता याचं बनवते सुकं, ह्याला उकळी येऊ देते. या ठिकाणी सुक्यासाठी तेल ठेवलेलं आहे आणि आता टाकत आहे कांदा. तर हे असं ड्राय असं करणार आहे सुकं, त्यामुळे त्यामध्ये खोबऱ्याची ग्रेव्ही कमी आणि कांदा जास्त घालणार आहे. तर हा अगदी चांगला रंग बदलेपर्यंत, सोनेरी होईपर्यंत छान असा कुरकुरीत भाजून घेणार आहे कांदा. मग पुढची प्रोसेस दाखवते. इकडे आपला रस्सा उकळलेला आहे आणि त्याचबरोबर आणखी एक दाखवणार आहे तुम्हाला. तर नाश्त्यासाठी आज आम्ही बनवलेली इडली. तर ज्यावेळेस इडल्या राहतात, इडली राहिल्यानंतर खायला असं म्हणजे सगळ्यांनाच आवडतं असं नाही. तर काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर आज मी जी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ती तुम्ही कधी ट्राय करून बघितली आहे तर मला नक्की कमेंट करा. आणि चिकनचा रस्सा आणि इडली फ्राय असं कॉम्बिनेशन तुम्ही कधी खाल्लं आहे का हे देखील मला कमेंट्स करून सांगा. तर आपलं सुकं झाल्यानंतर मी हे तुम्हाला दाखवते. आणि आता कांद्याचा रंग बदललेला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा छान असा आपला भाजलेला आहे आणि आता क्वांटिटी देखील तुम्हाला कमी दिसत आहे. तर यातलं मॉइश्चर सगळं निघलं, त्याची क्वांटिटी कमी होते. तर त्यात थोडासा टोमॅटो बारीक चिरलेला, टोमॅटो चांगला भाजून घेऊया. तर टोमॅटो देखील छान विरघळलेला आहे. आता मी टाकत आहे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, म्हणजे मसाला, कोल्हापुरी मसाला.
मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, मग त्याला छान कलर सुटतो. मी या ठिकाणी बाकी असे गरम मसाले, खडे मसाले काही वापरणार नाहीये, कारण जी काही कांदा लसूण चटणी आहे त्याच्यामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये सर्व काही असतात गरम मसाले. तर आता टाकत आहे आलं लसूण पेस्ट. तर चिकन शिजवताना टाकलेलं असतं आलं लसूण पेस्ट वगैरे, म्हणून 2 चमचे आलं लसूण पेस्ट. आणि अगदी थोडंसं खोबरं, जास्त टाकणार नाही आहे, अगदी थोडंसं मला. आणि आता व्यवस्थित मिक्स करून थोडं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर आता तेल सुटलेलं आहे, छान असं हे भाजलेलं आहे मसाला. आता यामध्ये मी चिकन टाकते. तर चिकन ऑलरेडी छान असं शिजलेलं आहे, आम्हाला शिजायला वेळ लागत नाही. आता एक मिक्स करून घ्यायचं. तर मी जास्त ग्रेव्ही केलेली नाही आहे, पण याचं ड्राय सुकं करायचं आहे, चिकन ड्राय मसाला. शिजवतानाच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. तर या ठिकाणी आपलं सुकं तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये मस्त अशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. तर बघू शकता ड्राय सुकं फ्राय मस्त झालेलं आहे, रेस्टॉरंट स्टाईल सारखं. इडली पण फ्राय होते मस्त. तर अशा प्रकारे कॉम्बिनेशन कधीतरी करून बघा. इडली राहिली की खायला म्हणजे खूप जण अशा कंटाळतात, तर अशा प्रकारे काहीतरी केलं तर चटपटीत मागून मागून खाणार. जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल, म्हणजे वेट लॉस वगैरे असं काहीतरी जास्त तेलकट ज्यांना चालत नाही, तर त्यांनी शॅलो फ्राय केली तरी चालेल. मीठ आहे की सांगतोस काय मला जरासं? त्याच्यात फक्त मीठ असलं तर थोडं सांग, म्हणजे मीठ. तर तुम्ही देखील जेवायला या, व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. तर जे दाखवलेलं ते फ्राय इडली आणि रस्सा हे कॉम्बिनेशन ट्राय करून बघा. मम्मा डॅडी नाही, तू तरी कुछ नाही तर मी सुद्धा तुझ्या मेडिकलला येतो. नाही रे चालत असं. नाही चल की. तर आज माझ्यासोबत आहे आशू, आणि आशू खूप हट्ट करत होता, रडत होता. तर त्याचे डॅडी नाही आहे, तर त्याचं म्हणणं आहे डॅडी नाही आहे तर तू तर थांबू शकतेस ना. तर आज संडे असून देखील मी घेतलेली आहे सुट्टी. तर मेडिकल सुरू केल्यापासून हार्डली मला वाटतं 2 संडेला मी फक्त आजारी असल्यामुळे सुट्टी घेतलेली, पण आज आशूसाठी सुट्टी घेतलेली आहे. कारण माझं प्रोफेशन जरी असलं तरी पर्सनल लाईफमध्ये मला थोडं तरी याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण सध्या शशी नाही आहेत, तर याची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. आणि तो इतका रडत होता की मला ते भावलंच नाही, आणि आज घेतलेली आहे सुट्टी. तर आज मी आशिषसोबत आहे टेरेसवर आणि आशिषसोबत खेळत आहे. हो ना, हाय बोल. तर आज संडे, तर दिवसभराचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि तुमच्या काही असलेल्या कमेंट्स मला करू शकतात तुम्ही. आणि माझ्या प्रोफेशननुसार मला जे जमतं, जितकं जमतं तितकं करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.